आज काय विशेष या बातमीपत्रामध्ये आज सुरुवातीलाच पाहूयात आज लक्ष वेधून घेणाऱ्या 3 महत्त्वाच्या बातम्या। यातली पहिली मोठी आणि महत्त्वाची बातमी महाविकास आघाडीच्या आंदोलनासंदर्भात आहे। राज्यात कांदा दराचा मुद्दा तापलेला आहे। नाशिकच्या चांदवडमध्ये आज महाविकास आघाडीकडून आंदोलन केलं जाणार आहे। कांद्याला प्रति किलो 25 रुपये दर आणि 15 रुपये अनुदान देण्याची मागणी केली जात आहे। दुसरी मोठी बातमी आहे भोंदू अशोक खरात संदर्भात। भोंदू खरातची ईडी कोठडी आज संपणार आहे। खरातला आज मुंबईतल्या विशेष पीएमएलए कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे। तर भोंदू खरातची पत्नी कल्पना खरात 2 महिन्यांपासून फरारच आहे। आणि तिसरी लक्षवेधी बातमी झी24 तास महाराष्ट्र गौरव पुरस्कार सोहळ्याची। झी24 तास महाराष्ट्र गौरव पुरस्कार सोहळ्याचं यंदा दुसरं वर्ष आहे। मुंबईमध्ये हा दिमाखदार सोहळा पार पडणार आहे। विविध क्षेत्रातल्या मान्यवरांचा यात गौरव होणार आहे।